भावाशी भाड्यान किती दिवस राहतलं? मुंबईत स्वतःच हक्काचं एक घर असायला हवं. भावाशी मुंबईत एका नोकरीन काय होणार नाही, 2 तरी इन्कम सोर्स होय. तुझी ऑटो देतं संध्याकाळची. मुंबईत 3 लाईन असत, हार्बर, सेंट्रल आणि वेस्टर्न. आपल्या गावात कसं टिटो असतं अगदी तसाच. मुंबईत 4 लोक काय बोलतील ह्याचा विचार करायचो नाही, कारण वेळेप्रसंगी 4 लोकच धावून येतात. हायला मुंबई असं 5G नेटवर्क पकडणार नाही. अरे मुंबईत गर्दीपासून वाचूच असत ना तर 6च्या अगोदर ट्रेन पकडूची लागतात. चल फास्टली. मुंबईच्या भूगोलाचा पण एक इतिहास आहे. मुंबई आता जरी एका बेटात दिसत असली ना तरी मुंबई 7 बेटापासून बनलेली आहे. मुंबई मेट्रो लाईन 8चा काम सुरू झाला काय रे? मला ब्रिज वर काय करतं? 9च्या आधी ऑफिसला पोचूचा. चल मेला पास पण काढूचा. मुंबई घेऊन काम करूची इच्छा होई. 10 दिवसात काम असा. ए भाई, हा मजदुरी करणार का? नाही सुट्टी आहे. हाय रे, मी तुका मजदूर वाटते मी तुका. हा डबल ग्रॅज्युएट असाय मी. पूर्वी मुंबई रणजी टीम मध्ये ना 11 मराठी प्लेयर असायचे, पण आता मुंबई इंडियन्स मध्ये एक पण मराठी प्लेयर नाही. जाऊ दे, आज बुमराला कॅप्टन बनवतो. हा गाईज, आता रात्रीचे 12 वाजले तरी सुद्धा मुंबई जागी असा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सेफ असा. पण आमच्या गल्लीत प्रॉब्लेम असा, अमावस्येचं नारळ कोण नाही दिलो रे.